Today we are going to discuss about our second point in basic of power transmission and distribution. This is our first chapter. In that we will discuss in last lecture. We discussed yesterday in last lecture the introduction part of electrical power transmission and distribution. Now we are going to discuss about the components needed for transmission of line. Okay. कंपोनंट्स नीडेड फॉर ट्रान्समिशन लाईन. इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिट करण्यासाठी कोणकोणते पॅरामीटर्स लागतात किंवा इलेक्ट्रिसिटी जनरेटिंग स्टेशन्सपासून रिसिविंग एंडपर्यंत नेऊपर्यंत आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची कोणकोणते कंपोनंट्सची रिक्वायरमेंट असते. तर ट्रान्समिशन लाईन, इलेक्ट्रिकल ट्रान्समिशन लाईन. तर इलेक्ट्रिकल ट्रान्समिशन लाईनमध्ये कोणकोणते पार्ट्स येतात. लाईन कंडक्टर, लाईन सपोर्ट, इन्सुलेटर, क्रॉस आर्म आणि अदर कंपोनंट्स. यामध्ये मेनली फोर कंपोनंट्स आहेत. एकतर कंडक्टर लागणार इलेक्ट्रिकल एनर्जी ट्रान्समिट करण्यासाठी. देन दुसरं जे आहे ते लाईन सपोर्ट मीन्स आपली जी कंडक्टर आहेत कंडक्टरला सपोर्ट करण्यासाठी लाईन सपोर्ट लागणार. देन इन्सुलेटर यूज केले जातात टू इन्सुलेट दी लाईट सेशन. ओके. कंडक्टर्स आपण जे आहे तो ACSR दॅट मीन्स ॲल्युमिनियम कंडक्टर स्टील रेनफोर्स हा कंडक्टर आपण मोस्टली प्रिफर केला जातो इन इंडिया. बिकॉज कॉपरचं कंडक्टरसाठी आपण दोन मटेरियल यूज करत असतो. एक तर कॉपरचं आणि ॲल्युमिनियम. कॉपरची जी कॉस्ट आहे आणि त्याचं जे वेट आहे ते हाय असतं ॲज कम्पेअर टू ॲल्युमिनियम. दॅट्स वाय वी प्रिफर ॲल्युमिनियम इन for transmission of electrical energy. The material used for the conductor for making the conductor is aluminum. Then line support, these are needed for overhead line support. ओव्हरहेड लाईनला सपोर्ट करण्यासाठी लाईन सपोर्ट्स आपण यूज करतो. जे आपण आपल्या आउटसाईड एरियामध्ये किंवा सभोवताली जी इलेक्ट्रिकलची जी लाईन असते त्याला आपण बघतो त्यावेळी ओव्हरहेड लाईन्स जे असतात त्याच्यावर काही इन्सुलेशन वगैरे काही नसतं. त्यालाच आपण ओव्हरहेड लाईनचे जे कंडक्टर्स आहेत त्यांनाच आपण बेअर कंडक्टर्स मीन्स उघडे कंडक्टर्स असंही म्हणतो. तर त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण लाईन सपोर्ट्स यूज करतो. दी लाईन सपोर्ट शुड बी स्ट्रॉंग इनफ टू सस्टेन दी वेट ऑफ लाईन अंडर ॲबनॉर्मल कंडिशन्स. मीन्स हे जे लाईन सपोर्ट्स आहेत किंवा पोल्स जे आहेत त्यांची कपॅसिटी असली पाहिजे की त्या बेअर कंडक्टर्सचे जे वेट आहे ते त्यांना सस्टेन करता आलं पाहिजे. म्हणजेच काय तर त्या कंडक्टरचं जे लाईन कंडक्टर्सचं वेट त्यांना सोसता आलं पाहिजे अशी त्यांची पोल्सची स्ट्रेंथ असायला हवी आहे. ओके. मीन्स ॲबनॉर्मल कंडिशन्स मीन्स विंड किंवा रेनच्या कंडिशन्समध्ये सुद्धा पोलची स्ट्रेंथ जास्त असायला हवी. द लाईन सपोर्ट्स मे बी वुडन, स्टील, रेल ऑर स्टील टावर्स. जास्तीत जास्त वुडन पोल्स जे आहेत ते लो व्होल्टेजसाठी आपण यूज करतो. स्टील जे आहेत ते मिडियम व्होल्टेजसाठी आणि स्टील टावर्स जे आहेत ते ॲज अ ट्रान्समिशन टावर म्हणून यूज करतो. देन अवर थर्ड पॉईंट इज इन्सुलेटर जे आहेत ते आपण आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रिकल सिस्टममध्ये इन्सुलेटर हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. बिकॉज इन्सुलेशन जर नसेल तर होल इलेक्ट्रिकल सिस्टम जी आहे ती आपली डॅमेज होऊ शकते. त्यामुळे इन्सुलेटर जो आहे तो लिकेज करंट फ्लो होऊ नये म्हणून कंडक्टरला त्याच्या थ्रू पास केलं जातं. यामध्ये काय होतं की इन्सुलेटर्स जे असतात ते क्रॉस आर्म्स पोलवर अटॅच असतात आणि त्या क्रॉस आर्मवरती आपण इन्सुलेटर प्लेस केलेला असतो. इन्सुलेटरच्या थ्रू कंडक्टर पास करून आपण जो काही लिकेज करंट जो कंडक्टरपासून ते अर्थकडे म्हणजे जाण्याची जी शक्यता असते ती आपण त्यातून मीन्स रिमूव्ह करतो विथ द हेल्प ऑफ इन्सुलेटर. मीन्स इन शॉर्ट इन्सुलेटर आपण लिकेज करंट फ्लो होऊ नये म्हणून मीन्स लाईन कंडक्टरपासून अर्थकडे लिकेज करंट फ्लो होऊ नये म्हणून आपण इन्सुलेटर सिस्टममध्ये वापरत असतो. देन फोर्थ पॉईंट इज क्रॉस आर्म्स. दीज आर फिक्स्ड ऑन द पोल. जे काही पोल्स असतात त्याच्यावरती क्रॉस आर्म्स जे आहेत ते फिक्स केलेले असतात. द इन्सुलेटर्स आर सपोर्टेड ऑन क्रॉस आर्म्स. इन्सुलेटर जे आहेत ते क्रॉस आर्मवरती सपोर्ट केलेले असतात.
Cross arms are of iron or steel. देन अनादर कंपोनंट्स कोणकोणते आहेत? डेंजर प्लेट आहे, जे म्हणजे आपण बघतो पोलवरती लिहिलेलं असतं. हाय व्होल्टेजचा जर पोल असेल किंवा हेवी व्होल्टेजची जर लाईन असेल तर डेंजर प्लेट किंवा असं ते बोन्स वगैरे स्केल्टन सिस्टम वगैरे त्यावर दाखवलेले असते. देन गार्ड रिंग म्हणजे इन शॉर्टमध्ये 3 फेजेस असेल तर तिन्ही लाईनमधील व्होल्टेज जे पोटेन्शियल आहे ते इक्वल करण्यासाठी आपण गार्ड वायर यूज करतो. देन लाईटनिंग अरेस्टर्स, जे काही लाईटनिंग स्ट्रोक्स आहेत त्याच्यापासून प्रिव्हेन्शन करण्यासाठी लाईटनिंग अरेस्टर्स यूज केले जातात. अँटी क्लाइम्बिंग वायर्स मीन्स दॅट मीन्स आपल्या पोलवरती खालून कुठल्याही प्रकारचे जे साप किंवा दुसरे कुठले प्राणी वरती चढू नयेत म्हणून अँटी क्लाइम्बिंग वायर्स किंवा त्या पोल्सला अशा छोट्या छोट्या कंडक्टर्सनी त्याला बाउंड केलं जातं, कारण खालचे जे कुठलेही प्राणी आहेत ते वरती जाऊ नयेत. त्यालाच म्हणायचं अँटी क्लाइम्बिंग वायर्स. स्टे वायर जे असते ते आपल्याला माहिती आहे, जनरली पोलला सपोर्ट करण्यासाठी आपण स्टे वायर्स यूज करतो. देन फ्यूज युनिट्स असतात, जम्पर्स और गार्ड वायर्स असतात. दीज आर दी अदर कंपोनंट्स विच आर यूज फॉर द construction of transmission line. Then our next, this is components of transmission line. In that कंडक्टर्स शो केलेले आहेत. हे जे आहे ते आपली जनरल प्रॅक्टिकल ट्रान्समिशन लाईन आपली अशी असते. 3 फेजचे ते कंडक्टर असतात, आर फेज, वाय फेज आणि बी फेज. वरती जे फर्स्ट पूर्ण वरती जे आहे ते लाईटनिंग प्रोटेक्टर. देन हे जे आहे ते पॉवर लाईन्स जे आहेत पॅरललमध्ये जॉईंट असतात. हे आहे तो स्टील टावर आहे, हा जो ट्रान्समिशन सिस्टममध्ये यूज केला जातो. कंडक्टर्स हे सपोर्ट्स, इन्सुलेटर्स आणि क्रॉस आर्म्स. बेसिकली हे 4 कंपोनंट्स असतात ट्रान्समिशन लाईनमध्ये इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिट करण्यासाठी. देन नेक्स्ट पॉईंट कोणता आहे? कंपॅरिझन बिटवीन प्रायमरी ट्रान्समिशन अँड सेकंडरी ट्रान्समिशन. प्रायमरी ट्रान्समिशनमध्ये जी व्होल्टेज लेवल असते ती हाय असते, 110 kV, 132 kV, 220 kV और 400 kV. तशी सेकंडरी ट्रान्समिशनमध्ये व्होल्टेज लेवल जी आहे ती 33 kV पर्यंत असते. पोझिशन इन पॉवर स्टेज, जे आपण प्रायमरी ट्रान्समिशन जे होतं ते जनरेटिंग स्टेशन्सपासून होतं आणि सेकंडरी ट्रान्समिशन जे आहे त्याला आपण रिसिविंग स्टेशन असं म्हणतो. ग्रीड कनेक्शन, जनरली प्रायमरी ट्रान्समिशनमध्ये ग्रीड कनेक्शन पॉसिबल असतं, बट इन केस ऑफ सेकंडरी ट्रान्समिशन देअर इज नो पॉसिबिलिटी ऑफ ग्रीड कनेक्शन. ओके, अगेन this is the distribution system 11 kV to 415 3-phase distribution line diagram. This is our diagram. In that it shows that the generating stations, the generating voltage level is 11 kV. From that again substation for stepping up the voltage from 11 kV to 220 kV. मीन्स इथं आपण स्टेप अप ट्रान्सफॉर्मर यूज करून 11 kVचं 220 kVमध्ये कन्वर्जन केलं. देन नंतर काय आहे? प्रायमरी ग्रीड सबस्टेशन. मीन्स इथं काय झालं, 11 kVचं 220 kVमध्ये आपण कन्वर्जन केलं. नंतर काय केलं, प्रायमरी ग्रीड सबस्टेशनमध्ये काय केलं जातं, तर जे काही हाय व्होल्टेज आहे त्याला परत रिड्यूस केलं जातं. 220 kVचं परत आणि 66 kVमध्ये कन्वर्जन केलं जातं. देन 4th नंबरला काय आहे? सेकंडरी सबस्टेशनमध्ये काय, तर अगेन त्या लो व्होल्टेजचं म्हणजे 66 kVचं आपण परत 11 kVला कन्वर्जन केलं जातं. देन 11 kVचं नंतर डिस्ट्रीब्युशन प्रत्येक 3 सबस्टेशनला तिथं गेलेलं आहे आणि त्या परत 11 kVकडून आपण 11 kV किंवा 440 म्हणजेच 440 व्होल्ट सप्लाय आपण त्या थ्रू घेणार आहे. म्हणजेच 3 लाईन्स दाखवलेल्या आहेत आणि एक न्यूट्रल. म्हणजेच आपल्याला 3 फेज सप्लाय हवा असेल तर आपण 3 लाईन्स यूज करणार आणि जर सिंगल फेज सप्लाय आपल्याला हवा असेल तर एक लाईन आणि एक न्यूट्रल अशा पद्धतीने आपण त्यांचा यूज करणार आहे. म्हणजे ॲज पर दी रिक्वायरमेंट ऑफ लोडची कशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण
जे काही सेकंडरी डिस्ट्रीब्युशन सिस्टीममधली जे पॅरामीटर्स आहेत ते कन्सिडर केले जाणार आहेत. म्हणजे जर ॲग्रिकल्चर लोड असेल तर आपण ऑब्वियसली काय वापरणार आहे, 3 फेज लाईन्स मीन्स RYB या तिन्ही लाईन्स आपण यूज करणार आहे. पण तेच जर डोमेस्टिक लेवलला असेल तर कोणती एक फेज आपण घेऊ शकतो, दॅट मीन्स RYB यातली कोणतीही एक फेज आणि न्यूट्रल याचा सिंगल फेज सप्लाय बनवून आपण डोमेस्टिक लोडची रिक्वायरमेंट आपण कंप्लीट करतो. दिस इज द सिम्पल ट्रान्सफॉर्मर सबस्टेशन. ओके. यामध्ये फक्त इम्पॉर्टंट एवढंच आहे लक्षात ठेवण्याजोगं की ट्रान्समिशन लाईन कन्स्ट्रक्ट करण्यासाठी आपल्याला मेजर पार्ट्स कोणते तर कंडक्टर्स, सपोर्ट्स, देन इन्सुलेटर्स तर लागतातच आणि क्रॉस आर्म हे 4 पॉईंट्स आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत. नंतर ही काही जी डायग्रॅमॅटिकली डिस्ट्रीब्युशन लाईन आहे ती लक्षात ठेवायची आहे. तर त्याच्यामध्ये सिम्पल जनरेशन आपल्याला 11 kV होतं. 11 kVचं कन्व्हर्जन आपण हाय व्होल्टेज करतो म्हणजेच 415 और 440 व्होल्टपर्यंत किंवा 11 kVचं आपण 220 kV आपण हाय व्होल्टेज ट्रान्समिशन करतो. बिकॉज हाय व्होल्टेजनं जर ट्रान्समिशन केलं तर लागणारी जी काही कॉस्ट आहे ती रिड्यूस होते. बिकॉज क्रॉस सेक्शन एरिया ऑफ द कंडक्टर रिड्यूस होतो. म्हणजेच लागणारं जे कंडक्टरसाठीचं जे मटेरियल आहे ते पण इथं रिड्यूस होतं. त्यामुळेच आपण हाय व्होल्टेजला ट्रान्समिशन करतो. नंतर तेच व्होल्टेज आपण रिड्यूस करतो प्रायमरी डिस्ट्रीब्युशनला. अगेन सेकंडरी डिस्ट्रीब्युशनला 11 kVचं 440 और 230 कन्व्हर्जन करून जशी लोडची रिक्वायरमेंट असेल, जशी कन्झ्युमर्सची नीड असेल त्याप्रमाणे त्यांचं कन्व्हर्जन करून आपल्याला लास्टली डोमेस्टिक सप्लाय किंवा ॲग्रिकल्चर लोड असेल तर ॲग्रिकल्चरला आपल्याला सप्लाय भेटतो. दिस इज द ओवरऑल ऑफ दिस chapter. Okay. Next we will discuss our next part in next lecture.